Hello friends, I am Mukunda Mali. Welcome to our channel Bright Future Classes. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 7वीच्या टेक्स्टबुकमधील लेसन नंबर 1.3 लिटल गर्ल्स वायझर दॅन ओल्ड पीपल या लेसनचा इंग्लिश वर्कशॉप अभ्यासणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. वेलकम बॅक फ्रेंड्स. इंग्लिश वर्कशॉप क्वेश्चन नंबर 1. रीड अलाउड विथ प्रॉपर इंटोनेशन. मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला खाली दिलेल्या फ्रेजेस योग्य चढ उतारांसह मोठ्याने वाचायच्या आहेत. डोंट गो, आय एम अफ्रेड, नेवर माइंड, लुक आउट, शेम ऑन यू. क्वेश्चन नंबर 2. स्पॉट द नेम्स ऑफ बॉडी पार्ट्स फ्रॉम द स्टोरी. ॲड 3 अदर नेम्स ऑन युअर ओन. या प्रश्नामध्ये आपल्याला स्टोरीमधून शरीराच्या अवयवांची नावे शोधायची आहेत व त्यात आणखीन 3 नावांची भर घालायची आहे. आन्सर: बॉडी पार्ट्स, हेड, अँकल्स, फूट, नोज, आईज, नॅप, फीट. मोर बॉडी पार्ट्स: चेस्ट, इयर्स, शोल्डर्स. Question number 3. List the characters in the story and write their approximate ages. या प्रश्नामध्ये आपल्याला गोष्टीतील पात्रांची यादी करायची आहे व त्यांचे अंदाजे वय लिहायचे आहे. कॅरेक्टर्स: मलाशा, एज 5 to 6, अक्कुल्का, एज 7 to 8, अक्कुल्काज मदर 35, मलाशाज मदर 30, अक्कुल्काज ग्रँडमदर 65. क्वेश्चन नंबर 4. राइट द स्टेजेस इन विच द फाइट बिगॅन अँड गॉट वर्स. यू मे शो ॲज मेनी स्टेजेस ॲज यू लाईक. देन राईट हाऊ अँड वेन द पीपल स्टॉप फायटिंग. भांडण सुरू झाले व अधिक बिघडत गेले या घटनेचे टप्पे लिहा. नंतर लोक भांडण करायचे कसे व केव्हा थांबले ते लिहा. आन्सर: द फाईट. 1. अक्कुल्काज मदर हिट मलाशा. 2. मलाशाज मदर रॅन आउट ऑफ हर हाऊस अँड स्कॉल्डेड अक्कुल्काज मदर. 3. द 2 women began to quarrel. 4. The men also joined them and started quarreling. 5. One word led to another and the quarrel became worse. How the fight came to an end. 1. Akkulka wiped off her dress and went back to the puddle and began to scratch the ground with a pebble to let the water off into the street. 2. Malasha came up and began to help her to widen the rill. 3. Both the girls forgot their quarrel and were enjoying their play. 4. Akkulka's grandmother saw this and brought this to the notice of the quarreling crowd. 5. Looking at the girls who had forgotten their quarrel long ago, the crowd felt ashamed and scattered away and the quarrel ended. Question number 5. Now choose any one of the reasons you have listed in the activity on page 10. Write down and enact a quarrel based on that reason and also show how it was resolved. आपल्या पुस्तकाच्या पेज नंबर 10 वर दिलेल्या उपक्रमात तुम्ही आधी केलेल्या कारणांपैकी एक कारण निवडा. त्या कारणावर आधारित एक भांडण लिहा व ते कसे मिटवले गेले हे लिहा. या प्रकारचा आपला हा प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर आपण पुढील प्रमाणे लिहिणार आहोत. क्वेश्चन नंबर 6. चेंज द वर्ड्स इन द कलर्ड बॉक्सेस टू मेक अदर मीनिंगफुल सेंटेन्सेस. आपल्याला या प्रश्नामध्ये
दुसरे अर्थपूर्ण वाक्य तयार करण्यासाठी रंगीत चौकटीतील शब्द बदलायचे आहेत. 1. I will take off my shoes and you do the same. Answer: I will take off my shirt and you do the same. 2. This is a time for rejoicing. Answer: this is a time for playing. Question number 7. Read, remember and write. या प्रश्नामध्ये आपल्याला काही क्रियापदांची भूतकाळी रूपे लिहायची आहेत. आपल्याला क्रियापदे दोन पार्टमध्ये दिलेले आहेत, ए व बी. ए पार्टमध्ये आपल्याला रेग्युलर वर्ब्स आहेत व बी पार्टमध्ये इरेग्युलर वर्ब्स दिलेले आहेत. चला तर क्रियापदांची रूपे अभ्यासूया. ड्रेस, ड्रेस्ड. वॉक, वॉक्ड. ग्रास्प, ग्रास्प्ड. लाफ, laughed. Start, started. Jump, jumped. Peek, peeked. Look, looked. Want, wanted. Pass, passed. Gather, gathered. Scatter, scattered. Be, run, ran. Begin, began. Sing, sang. Meet, met. Take, took. Say, said. Replay, replied. Try, tried. Come, came. See, saw. Get, got. Bring, brought. Fight, fought. Give, gave. Eat, ate. या प्रकारे मित्रांनो आपण क्रियापदाची भूतकाळी रूपे अभ्यासली आहेत, ती आपण पाठ करायचे आहेत. आपल्यासाठी दिलेला पुढील प्रश्न आहे, यूज एनी टू ऑफ these पेअर्स इन अ पेअर ऑफ सेंटेन्सेस. वरीलपैकी कोणत्याही दोन जोड्यांची प्रत्येकी दोन वाक्य आपल्याला लिहायची आहेत. एक्झाम्पल: रन, रॅन. माय डॉग रन्स व्हेरी फास्ट. येस्टरडे इट रॅन आफ्टर अ कॅट. आन्सर: 1. सिंग, सॅंग. शी सिंग्स व्हेरी वेल. शी सॅंग अ सॉन्ग येस्टरडे. 2. ईट, ate. He eats a mango after lunch. She ate greedily at the feast. I hope friends तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. थँक्स फॉर वॉचिंग फ्रेंड्स.